गावठी ते गावठी ते ही घ्या ही बघा पिकी कोणा खाऊ गाडी ती घ्या झाली आची राहिली त्या पपई केळी ठेवलं केळी आणलेलं पैसे दे मागे आता आम्ही येत होतो चिवड हाटलो सगळं हाटलो दोडकी हाटलो तवशी हाटलो पावसामुळे कोणी येणार ना बरी व्यवस्थित थे डोक्यात दुखतात सगळे माझे प्रॉब्लेम आधी एवढी घराची लादी पुसा नागपंचमी आमच्याकडे 2 दिवस हैराण आणि परेशान झाले चलाक नको त्या गळलेला गुळगुळीत सगळा पडा फुटला त्यामुळे सांगले मी मला नागपंचमी करून येतो झाली आता नाही झालं तिकडे बघूया काय आता पुढे गेल्यावर खूप वर्ष मी असं दिलं तर करीत नाही तर काय नाही वाट काय करायचं सगळ्यांनी तरी खय बघू आपल्याकडे नाही करतात तो 1.5 दिवसाचा असता ना भाव येता पिल्लो देवी माहेरी सॉरी देवी माहेरी इली तो 4 दिवस होतो ना माझ्यावर बोलत नाही माझ्यावर बोली भाषा बायको येतात बायको बोलता पण जरा चॅप्टर बोलतात नाही बोलायला काय करतो मी बोलतो पोरगो पण आता 5 वर्ष त्यामुळे तुमच्या त्या ह्याच्या कोणार्क हॉटेलची समोर दिलंय असं माझ्या मागा असं नाही पण आत्ता काय पण झालं हॉटेलवर असतात का हॉटेलवर असतात का सुनबाय इला इला वा हा माका म्हणजे असं वाटलेलं की हॉटेलमध्ये असलं तर आपलं भेटून येऊया आता माझ्या हो तर माझ्या मनात येईल ना आपण त्या कोणाच्या घरच्या करीत नाही दुसरं पण आमचा तसं म्हणजे कसं कमी बोललं तरी बोलायचं नाही असं नाही माझ्याबरोबर मनात येतं पण म्हटलं नको बाय परत विचार केले म्हटलं नको जाऊ मी येईल ना पुढे पण जाईन कधीतरी भेटायला
भेटतले भेटन काय जाऊ दे माकाचा माणूस की वाटतं जाऊ दे कसं असतं तर येता बिता म्हटल्यानंतर काय तरी या पुढे येता भेटन जातं तुमका भेटन जातं येऊन ना बरं वाटलं ऐका हो ना येत हा चालल्या येता ना म्हणजे त्याला काहीतरी माणूस घ्या परमेश्वर बघितलं काका बरे आहेत ना आमचे तुम्ही तब्येतीची काळजी घ्यावा मी आपल्या मालवणा दिल्यावर फोन करीन नेहमीप्रमाणे घराकडे काय सगळं घराकडे नाही करीत वेळ नसता घरी काम रेंज नसता आणि रेंज घराकडे रेंज पण नसता कंटाळून नाही करत चालेल ठीक आहे ठेवू हा चालेल वंदे आता येऊन जाऊन जाऊ माझी कधीतरी पेड हडलं विचारलं कांद्याचं पेड हो गो 400 रुपये केलं 750 आधी दिलो कोचान माझं 750 रुपये मका सांगले माझं बेस बरं होतं मुरत मनी पडलो तो गावाकच ना 2 दिवसांनी गावलो खैसर घरात हो बाथरूमात माझी डवली असा ना ती डवली जड पडतात आणि पेड ते कमी पडतात मग हलके त्यापासून ते माझे ह्या हो माझं मुरत म्हणे सोन्याचं मी सांगतोच असलो काय माझ्या काळात असतात फार आणि ह्या काय माहिती आहे हे मनी ना सारिकाच्या लग्नात गेलो ना माझून ते मनी 5 घ्यायचे लागतात माझ्या रोज 2-4 काय घेतात जाम या बरा एक पाकिट माका सांगितलं लोक काकी तुला घेऊन जा हे पाकिट नंबर गमलं तर देव हे ह्या कसले होत माहिती मणी सोन्याच्या मंगळसूत्राने घालतात तसले त्याच्या दुकानात ते मी आपल्या गुतल्याने आधी साधेव येतात महादेव घराकडे ना ठेवली सकाळी बघ असं पडलं पण पायाखाली पाय लोक दिसले निवड चढतले कोणाक दुसऱ्या घेतलं काय तुपाक तेवढ्यासाठी घेतला मी आता काम बघितलं थोडे दिवस मी देऊकडे माझ्या काढण्याचा एका वाटला मनातच गेलो हो म्हणजे खंय मनात गेलो वाटला ते का आम्ही यांची जातो त्याच्यामुळे माका 15 दिवस सांभाळले आणि तरी खूप झाली असं त्याच्या मनात झाला हो काही एका महिन्याचा पगार येईपर्यंत म्हणजे माझ्या पाठवून कुठून खूप असता तुका पण तो खूप विचारी होतो तुमचा आणून आपणच दिल्या हो असो आम्ही असो म्हणजे आपल्या आमची पोरगी असत ना इनो रवा ये होतो खेळलो इनो ये होतो बडबडाच लागलो विनायक पवार आमच्याकडे माका सांगता असा माका माहिती नाही तो माका सांगतो येईन मी देऊकडे आणि मुंबईत मी आज बडबडलो म्हटलं मी नाही म्हटलं तुका माहिती ना सांगता माका 2 दिवस गावाचा होता नागे म्हणता तरी आणि जागू पण व्हायचं घराकडे चांगलं सांगता आता म्हणता परीक्षा झाली का कडे येतो येऊन परीक्षा कॉम्प्युटर करतले आणि येतले येऊन हो येतले येऊन का ह्याच्यात जागूक बाई काय म्हणता तो काहीतरी हा बबलीकडे येतले आता मी रावाच आहेत नाही म्हणजे येतलाच तो सुंदर कशी येतलो चला चला हा येऊया पण चौकाश काय तर करा मी याकडे पोचलं इलय का तुमका फोन करतोय बरोबर हा दादा येतो मा
आता 3 वाजता गाडी लागणार ना, लागली तर मग बघू, लागली तर माझ्या ती म्हणजे मोठले मी काही घराकडे पायात काळा वेळा घालला हात मी मोडलं पोरांना जेव्हा आर देव आहे घालू ते भावी चालतो नाही खाली पडली मी आणि कधी आई वर मी गेली कसं पडलं काढली मेले उभी मेले जाम बी आले आणि ते तो पाय दुखीत पडली कशी ते पाय थोड्यात जर शेवळी ना त्याच्यावर पाय ठेवता नाही जमिनीर पाय ठेवू खाली काय खाली वर ये पहिला गुंडे बरे अगदी हात दुखता गेल्या गेल्या विचारते काय गे दुखता काली कोण गेली तेव्हा विचारते काय गे दुखता होय म्हणता दुखता रे हात काय म्हणता दुखता हात टेकले नमस्कार मंडळी, आता तुम्ही जो मालवणी भाषेतला महिलांनी केलेला संवाद ऐकला असेलच. तो ऐकताना किती गोडवा मालवणी भाषेतला असतो तो तुम्हाला कळालंच असेल. कारण मालवणी भाषा ही तुमच्या ज्या चढ उतार बोलण्याचा असतो त्याच्यावर अवलंबून असते. कारण बरेच जण हल्ली आता मालवणी नाटकं करतात, पण त्यांना जो मालवणी भाषेतला चढ उतार आहे तो जमत नाही. त्यामुळे अस्सल मालवणी लोक आहेत त्यांना लगेच कळतं की समोरच्या माणसाला मालवणी नीट बोलता येत नाही. आणि मालवणी बोलणं ही काही साधी गोष्ट नाही. कारण आता तुम्ही त्या महिलांचं बोलण्याची पद्धत ऐकलं असेल, कारण त्या अस्सल मालवणी बोलत होत्या. आणि ही जी मालवणी भाषा आहे ती काही अस्सल मालवणी भाषा आहे. मागे मालवणीमध्ये सिरियल आल्या होत्या, त्याच बऱ्याच कलाकारांनी त्या मालवणी सिरियलमध्ये भाग घेतला होता. तेव्हा आपल्या लक्षात आलं असेल की जे मालवणी बोलणारे होते त्यांना धड मालवणी भाषा बोलता येत नव्हती. कारण ते पुण्याचे आणि लातूरची माणसं होती, पण त्यांच्या बोलण्यानं लगेच समजत होतं की त्यांना नीट मालवणी जमत नाही. पण एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ते निर्माते आपले कोकणातले होते, पण त्या लोकांनी आपल्या मालवणी लोकांना प्राधान्य द्यायला पाहिजे होते. कारण आपल्या कोकणात एकापेक्षा एक अशी सुंदर मालवणी बोलणारे कलाकार होते, पण त्यांना डावलण्यात आलं आणि हे पुण्याचे लातूरच्या लोकांना घेऊन ती मालिका बनवण्यात आली. त्यामुळे याच्यावर एक लक्षात येतं, कोकणी माणूस कोकणी माणसाला कधीच पुढे जायला देत नाही. आता वस्त्रहरण हे नाटक नवीन कलाकार करत आहे, पण ह्या नवीन कलाकारांमध्ये आणि मच्छिंद्र कांबळी यांनी जे वस्त्रहरण केलं होतं त्या नाटकामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण मच्छिंद्र कांबळी यांनी वस्त्रहरण जे नाटक केलं आणि त्यांच्याबरोबर जे त्यांचे जुने कलाकार होते ते नाटक म्हणजे अप्रतिम असं नाटक होतं. ते नाटक वस्त्रहरण आताच्या कलाकारांना जमणार नाही. कारण मच्छिंद्र कांबळी यांची जी मालवणी बोलण्याची पद्धत होती ती वेगळीच पद्धत होती. कारण जे मालवणी जे संवाद असतात ते बोलताना चढ उतार महत्त्वाचा असतो आणि हे मच्छिंद्र कांबळी यांना मालवणी भाषा एकदम चांगल्या प्रकारे अशी बोलता येत होती. आणि त्यांची बरोबरी आताचे हे कलाकार नवीन करू शकत नाही. कारण मच्छिंद्र कांबळी ही शेवटी मच्छिंद्र कांबळी होते. हल्ली बरेच मालवणी कलाकार आपला जीवाचा आटापिटा करून प्रेक्षकांसमोर आपली मालवणी भाषा सादर करत असतात, पण त्यांना माहीत नसतं आणि कळतसुद्धा नसतं की आपण मच्छिंद्र कांबळी यांची कधीच बरोबरी करू शकत नाही. कारण असा हा महान कलाकार आमच्या मालवणमधली रेवंडी गावात जन्माला आला, त्याचा आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो. कारण आमचे मच्छिंद्र कांबळी हे शेवटी मच्छिंद्र कांबळी होते आणि मालवणी भाषा 7 समुद्रापलीकडे नेणारे हे एकमेव असे मालवणी कलाकार होते. आम्ही आता मालवणला आमचा गणपती बनवायला दिला होता, तो बनवून झाला की नाही ते पाहण्यासाठी आलो आहोत.
पण गणपतीवरून एक आठवण झाली ती लालबागच्या राजाची. कारण लालबागच्या राजाची कीर्ती ही जगात सर्वकडे पसरलेली आहे आणि लालबागचा राजाची जी मूर्ती घडवली जाते ती मूर्ती कोण घडवतं हे बरेच जणांना माहीत नसतं. तर लालबागच्या राजाची मूर्ती जे बनवतात ते आमच्याच गावातील संतोष रत्नाकर कांबळे हे बनवतात. आणि 1935 पासून लालबागची जी राजाची मूर्ती आहे ते कांबळे घराणं घडवतं. 1935ला मधुसूदन धोंडूजी कांबळे हे लालबागच्या राजाची मूर्ती घडवत ते 1960 पर्यंत. आणि 1960 नंतर त्यांचे ज्येष्ठ पुत्र व्यंकटेश मधुसूदन कांबळे हे लालबागच्या राजाची मूर्ती घडवत आणि त्यानंतर 2002 पासून ते आजपर्यंत व्यंकटेश मधुसूदन कांबळे यांचे छोटे बंधू रत्नाकर मधुसूदन कांबळे हे लालबागच्या राजाची मूर्ती घडवत असत आणि त्यांना मदत त्यांचा मुलगा संतोष रत्नाकर कांबळे हा करत असे. सांगायला अभिमान वाटतो हे कलाकार हे आमच्या मालवणमधील रेवंडी गावचे. आणि लालबागच्या राजाची कीर्ती सगळीकडे पसरली ती म्हणजे आमच्या या कांबळे घराण्यामुळे. आणि बघायला गेलं तर हे जेव्हा संतोष रत्नाकर कांबळे लालबागच्या राजाची मूर्ती बनवायला घेतात तेव्हा ते सर्वप्रथम आमच्या गावची ग्रामदेवता श्री भद्रकाली माता हिची ते पूजा अर्चा करतात आणि पूजा अर्चा करून झाली की ते मग लालबागच्या राजाची मूर्ती बनवायला घेतात. आज आमच्या गावातील कलाकार जेवढे मोठे झाले ते हे आमच्या भद्रकाली मातेच्या आशीर्वादामुळेच. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.